स्वाध्याय स्वाध्याय इयत्ता 9वी विषय इतिहास पाठ 3 भारतापुढील अंतर्गत आव्हाने। प्रश्न पहिला, थोडक्यात उत्तरे लिहा। 1. आनंदपूर साहिब या ठरावात अकाली दलाने कोणत्या मागण्या केल्या? आनंदपूर साहिब या ठरावात अकाली दलाने खालील मागण्या केल्या. 1. चंदीगड पंजाबला द्यावे. 2. इतर राज्यांतील पंजाबी भाषिक प्रांत पंजाबमध्ये समाविष्ट करावे. 3. सैन्यामधील पंजाबचे संख्याप्रमाण वाढवावे. 4. पंजाब राज्यास अधिक स्वायत्तता द्यावी. 2. जमातवाद नष्ट करण्यासाठी काय केले पाहिजे? सर्वांनी धार्मिक जमातवादाचा सर्व शक्तीनिशी मुकाबला करणे गरजेचे आहे. त्यासाठी भिन्न धर्मीय लोकात आपण मिसळले पाहिजे. परस्परांच्या सण उत्सवात सहभागी झाले पाहिजे. एकमेकांच्या चांगल्या चालीरीती सद्विचार आपण स्वीकारले पाहिजेत. आपल्या सामाजिक व आर्थिक प्रश्नांकडे आपणास तर्कशुद्ध पद्धतीने पाहता आले पाहिजे. या प्रश्नांची धर्माशी गल्लत करता कामा नये. धार्मिक सलोखा का बिघडतो? त्याला आर्थिक, राजकीय, ऐतिहासिक अशी कोणती कारणे आहेत? अशा प्रश्नांचा आपण शोध घेतला पाहिजे. 3. प्रदेशवाद केव्हा बळावतो? आपल्या प्रदेशाविषयी अवाजवी अभिमान बाळगण्यातून प्रदेशवाद बळावतो. मी बंगाली, मी मराठी म्हणून इतर प्रांतीयांपेक्षा श्रेष्ठ आहे अशी भावना निर्माण होण्यातून, माझा प्रांतच श्रेष्ठ मानण्याच्या वृत्तीतून प्रांताभिमान निर्माण होतो. आपल्या प्रदेशाविषयी वाटणाऱ्या आत्मीयतेला प्रांताभिमानामुळे विकृत स्वरूप प्राप्त होते, तेव्हा प्रदेशवाद बळावतो. विकासातील असमतोलातून प्रदेशवाद वाढीस लागतो. प्रादेशिक अस्मिता, स्थानिक परंपरा, संस्कृती यांच्या अनाठायी गैरवापरातूनही प्रदेशवाद बळावतो. प्रश्न 2. पुढील संकल्पना तुमच्या शब्दात स्पष्ट करा. 1. जमातवाद. जमातवाद म्हणजे आपला धर्म श्रेष्ठ मानणे व इतर धर्मांना कमी लेखणे होय. जेव्हा आपल्या धर्माचा अभिमान बाळगण्याचा अतिरेक होतो, तेव्हा त्याचे दुरभिमानात रूपांतर होते. समाजात असे स्वतःला श्रेष्ठ मानणारे धार्मिक गट निर्माण होऊन ते इतर धर्मांना तुच्छ लेखतात. त्यातूनच जमातवाद निर्माण होतो. थोडक्यात सांगायचे म्हणजे संकुचित धार्मिक अभिमानातून जमातवाद निर्माण होतो. 2. प्रदेशवाद. प्रदेशवाद म्हणजे आपल्या प्रदेशाविषयी अवाजवी अभिमान बाळगणे, आपल्या प्रदेशाला श्रेष्ठ समजणे आणि अन्य प्रदेशांविषयी कनिष्ठतेची भावना निर्माण होणे. अवाजवी प्रांताभिमानामुळे प्रदेशाविषयीच्या आत्मीयतेला विकृत स्वरूप प्राप्त होते. आपल्या प्रदेशाविषयी अतिरेकी आत्मीयता अनिष्ट प्रदेशवाद निर्माण
सतत हरचरण सिंग लोंगोवाल करत होते. ते सुवर्ण मंदिरात बसून आपल्या कार्यकर्त्यांना निदर्शने करण्याच्या सूचना देत होते. सुवर्ण मंदिराच्या दुसऱ्या बाजूस कट्टर खलिस्तानवादी जर्नैल सिंग भिंद्रानवाले याच्या भोवती सशस्त्र अनुयायी गोळा होऊ लागले. या काळात दहशतवादी अतिरेकी कारवायांना सुरुवात झाली. 1981 मध्ये संपादक लाला जगत नारायण यांच्या खून प्रकरणी भिंद्रानवाले यास अटक झाली. तेथून पुढे वातावरण अधिक चिघळत गेले. यातूनच 1983 मध्ये पंजाबमध्ये राष्ट्रपती राजवट लागू करण्यात आली. भिंद्रानवाले अकाल तख्त या धार्मिक स्थळी राहायला गेला. भिंद्रानवालेच्या अनुयायांनी सुवर्ण मंदिर परिसर आपल्या ताब्यात घेतले. तेथे वाळूची पोते रचली. परिसराला किल्ल्याचे स्वरूप आले. त्यामुळे पंजाबातील शांतता धोक्यात आली. सुवर्ण मंदिरातून या दहशतवाद्यांना बाहेर काढण्यासाठी ऑपरेशन ब्लू स्टार करावे लागले. जमातवादाचा सर्व शक्तीनिशी मुकाबला करणे आवश्यक आहे. संकुचित धार्मिक अभिमानातून जमातवाद निर्माण होतो. या विरोधामध्ये भिन्न धर्मीयांचा एकमेकांवरील विश्वास उडतो. हा विश्वास उडाला की सामाजिक ऐक्याला तडा जातो. समाजातील शांतता धर्माच्या नावाने दंगली होऊन मोठ्या प्रमाणात मालमत्ता आणि यांची रखणूक होते. व्यापक राष्ट्रहिताचा विचार करून फुटीरता वाढीस लागते. या हिंसा आणि अशांततेचा फायदा तो राष्ट्रीय होतात. म्हणून जमातवादाचा सर्व शक्तीनिशी मुकाबला करणे आवश्यक आहे. प्रश्न 14. संक्षिप्त रूपाचे पूर्ण रूप लिहा. 1. MNF चे संक्षिप्त रूप मिझो नॅशनल फ्रंट. 2. NNC चे संक्षिप्त रूप नागा नॅशनल कौन्सिल. 3. PLGA चे संक्षिप्त रूप पीपल्स लिबरेशन गुरिला आर्मी. विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. तुमच्यासाठी आनंदाची गोष्ट अनिता गजलकर या चॅनलवर लवकरच इयत्ता 4थी ते इयत्ता 10वी विषय मराठी, इतिहास, भूगोल, विज्ञान यासोबतच नागरिकशास्त्र या सर्व विषयांचे व्हिडिओ अपलोड करण्यात येणार आहेत. तेव्हा प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत येण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओना लाईक आणि कमेंट द्या. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करण्यास व नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी चॅनल सबस्क्राईब करण्यास विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.